ळा ळी ळी ळू ळू ळे ळई ळो ळौ ळम ळहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळई ळो ळौ ळम ळहा. आता पटापट बोलूया. ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळई ळो ळौ ळम ळहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.